नमस्कार, अभिरुची रेसिपीमध्ये मी नमिता आपणा सर्वांचं स्वागत करीत आहे। आज आपण पाहणार आहोत कांदा भजी आणि त्यासाठी लागणारे साहित्य हे खालीलप्रमाणे। जर सिंपल आणि छान रेसिपी पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। चला मग आपण सुरुवात करूयात। प्रथम मी इथं एक 5 कांदे घेतले होते आणि ते असे उभ्या असे कट करून घेतलेले आहेत। आणि त्यामध्ये आता मी मीठ टाकते 1 चमचा आणि 1 चमचा हळद। आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या कांद्याला छान पाणी सुटेल। मिठाने पाणी सुटतं, त्यामुळे आपण कांद्यामध्ये मीठ आणि हळद टाकून ठेवायची एक 5 मिनिटं। एक 5 मिनिटांनंतर ना आपण आता त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकते मी। त्यानंतर 1-2 मी हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या बारीक कट केलेल्या। त्यानंतर 1 चमचा धना पावडर घेतली आहे आणि एक अर्धा चमचा मी हिंग टाकलेला आहे। त्याच्यानंतर ते मिक्स करून घ्यायचं आहे। आणि आता यामध्ये मी 2 चमचे तांदळाचे पीठ टाकते, जेणेकरून क्रिस्पी आणि छान कुरकुरीत होतात हे भजी। त्यामुळे मी 2 चमचे तांदळाचे पीठ टाकते। त्यानंतर आता आपण बेसन पीठ टाकणार आहोत। तर बेसन पीठ आपण लागल असं टाकणार आहोत। तर प्रथम मी 4 ते 5 चमचे टाकलेलं आहे आणि आता आपण ते मिक्स करून घेणार आहोत। आपण यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर करत नाहीये। आता मी हातानेच मिक्स करते, जेणेकरून ते छान मिक्स होईल, त्यासाठी मी हातानेच मिक्स करते। आणि जसं लागेल असं आपण बेसन पीठ वरून टाकणार आहोत। आणि जे मिठाचं पाणी सुटलेलं असतं कांद्याला, त्यामध्येच आपलं हे छान पीठ तयार होतं। अजिबात पाणी टाकायची आवश्यकता नाहीये याला। छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। आता मी यामध्ये थोडासा ओवा टाकते, एक अर्धा चमचा ओवा टाकलेला आहे मी। त्यानंतर एक अर्धा चमचा मी खायचा सोडा टाकते। आणि आता पुन्हा एकदा मी हातानेच मिक्स करून घेते व्यवस्थित, म्हणजे आपलं पूर्ण मिश्रणाला ते व्यवस्थित लागेल याकरता मी हातानेच मिक्स करून घेते। इकडे तोपर्यंत मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि आता तेल तापलेलं आहे। तर आता आपण यामध्ये हे भजी सोडूयात। तुम्ही पाहू शकता मी बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाहीये। आता यामध्ये मी भजी सोडते। छान आपण असे तळून घेणार आहे हे। आणि जर तुम्ही या पद्धतीने भजी बनवून बघताल तर तुम्हाला त्याचा अंदाज येईल की हे किती छान आणि क्रिस्पी कुरकुरीत होतात, कारण आपण यामध्ये पाणी टाकत नाहीये आणि आपण तांदळाचं पीठ यामध्ये टाकतो, त्यामुळे खूप छान असा मस्त कुरकुरीतपणा त्या भज्यांना येतो आणि चवीलाही अगदी छान लागतात। आता हे लालसर असे छान तळून घ्यायचे आहेत। आणि शक्यतो मीडियम फ्लेम ठेवा, जास्त हाय ठेवू नका। आपल्याला मंद आचेवरच तळून घ्यायचे आहेत। तुम्ही पाहू शकता कलर चेंज झालेला आहे, छान असा कलर दिसत आहे भज्यांचा। आणि आता सध्या पाऊस चालू झालेला आहे, तर तुम्ही पावसाळ्यात ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला फार आवडेल। मी आता टिश्यू पेपरवर आता काढून घेत आहेत। आपले भजी हे छान असे तळून झालेले आहेत आणि आता मी एका टिश्यू पेपरवर काढून घेतलेले आहेत। आणि आता सेम पद्धतीने मी दुसरे देखील अशीच भजी या प्रकारे तळून घेते। आपले खाण्यासाठी तयार झाले आहेत गरमागरम कांदा भजी। नक्की ट्राय करा।